नमस्कार, सी न्यूज मराठी बातमीपत्रात प्रथमतः आपलं स्वागत. बघूयात हेडलाईन्स. 2 वर्षासाठी तडीपार असलेला अट्टल गुन्हेगार किशोर माळी धारदार शस्त्रासह रावरी पोलिसांकडून जेरबंद. सहकार मर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेची वाटचाल कौतुकास्पद. आमदार थोरात. आणि कर्ज वसुलीसाठी गेलेल्या मॅनेजरला उपसरपंचाची मारहाण. श्रीगोंद्यातील कोळगावची घटना. उत्सव आनंदाचा, उत्सव तुमच्या मनातल्या अविट गोडीचा. सादर आहे संगमने तालुका दूध उत्पादन प्रक्रिया संघाची दर्जेदार उत्पादन. राजहंस दूध, राजहंस सुगंधी दूध, दही, ताक, दूध, लस्सी, चीज, खवा आणि पेढ्यासोबत राजहंस श्रीखंड, आम्रखंड, गुलाबजामुन, रसगुल्ला, सोनपापडी, अंजीर मलई आणि मँगो बर्फी, मँगो ड्रिंक. तसंच नैसर्गिक शुद्ध आयुर्वेदाची हजारो वर्षाची परंपरा जोपासून मुळापासून आजार बरा करणारे स्वदेशी उपचार आता संगमनेर मध्येही उपलब्ध. सर्व जुन्या नव्या आजारांसाठी आयुर्वेदिक औषधं, पंचकर्माद्वारे संपूर्ण शरीर शुद्धी, वातरोगांवर अॅक्युपंक्चर, मूळव्याधीवर प्रभावी इंजेक्शन, क्षारसूत्र व क्रायोथेरपी सुविधा असणारं ठिकाण म्हणजेच डॉक्टर विनायक नागरे यांचं श्री साईनाथ आयुर्वेद पंचकर्म व मूळव्याध हॉस्पिटल. स्वतंत्र आयुर्वेदिक औषधी विभाग, सुसज्ज आंतररुग्ण व पंचकर्म विभाग, सर्व त्वचारोग, स्त्रियांच्या सौंदर्य समस्या, मुतखडा, पिंपल्स, वंध्यत्व, जुनी सर्दी व दम्यासाठी वमन, आम्लपित्त, मधुमेह, बीपी इत्यादीसाठी विरेचन, पाठ, मणके, कंबरदुखी, वजनवाढीवर बसती, मनशांतीसाठी शिरोधारा, पॅरालिसिससाठी प्रभावी अॅक्युपंक्चर, योगा, केरळियन मसाज व स्टीम बाथ उपचार, त्रासदायक मूळव्याध भगंदरासाठी इंजेक्शन, क्षारसूत्र, रबर बँड व क्रायोथेरपीचे उपचार असणारं संगमनेर मधील पहिलं व एकमेव उपचार केंद्र अर्थात डॉक्टर विनायक नागरे यांचं श्री साईनाथ आयुर्वेदिक पंचकर्म अॅक्युपंक्चर हॉस्पिटल व मूळव्याध भगंदर केंद्र, पहिला मजला गगनगिरी हॉस्पिटल समोर, महाराष्ट्र बँकेजवळ, नवीन नगर रोड, संगमनेर. फोन 024252295090, मोबाईल 98220860. अहमदनगर जिल्ह्यातून तडीपार असलेला रावरीचा अट्टल गुन्हेगार किशोर साहेबराव माळी याला त्याच्या राहत्या घरी धारदार हत्यारासह पोलिसांनी गजाआड केलं आहे. त्याच्या विरोधात आर्म ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 1 मे 2018 पासून 2 वर्षासाठी अहमदनगर जिल्ह्यातून त्याला तडीपार करण्यात आलं होतं. जिल्ह्यातून तडीपार असलेला राहुरीचा अट्टल गुन्हेगार किशोर साहेबराव माळी याला त्याच्या राहत्या घरी धारदार हत्यारांसह पोलिसांनी गजाआड केलाय, तर त्याच्या विरोधामध्ये गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तर ही फिर्याद महेंद्र जगन्नाथ गुंजाळ यांनी दिली आहे. किशोर माळी याला 1 मे 2018 रोजी 2 वर्षांसाठी अहमदनगर जिल्ह्यामधून तडीपार करण्यात आलं होतं. तसेच त्याच्यावर मुलीचं अपहरण, चोरी यासह आदी प्रकारचे गुन्हे पोलिसांमध्ये दाखल होते. किशोर माळी हा चाकूसह त्याच्या घरी रात्री असल्याचं पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांना समजलं. त्यांनी रात्री 11:00 दरम्यान पोलीस फौजफाटा घेऊन या ठिकाणी जाऊन त्याच्या राहत्या घरी आतारमाळा या ठिकाणी त्याला जेरबंद केलाय. तर त्यानं पळून जाण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी झडप घालून त्याला गजाआड केलं. तर या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. तीनही माळीबंधूंना अहमदनगर जिल्ह्यामधून तडीपार करण्यात आलं होतं. पुढील कार्यवाहीबाबत जिल्हा पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस अधीक्षक रोहिदास पवार, पोलीस उपअधीक्षक सोमनाथ वाघचौरे हे काय निर्णय घेतात याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
राहुरी पोलीस स्टेशन हद्दीतील बारागाव नांदोर येथील आरोपी आणि किशोर साहेबराव माळी यास दिनांक 1/5/2018 रोजीपासून माननीय पोलीस अधीक्षक अहमदनगर जिल्हा यांनी अहमदनगर जिल्ह्यातून महाराष्ट्र पोलीस कायदा क्रम 55 अन्वये तडीपार केलेले होते. या आरोपीवर साधारणपणे 12 गुन्हे गंभीर कलमाखाली त्याचप्रमाणे वाळू चोरी खंडणी अपहरण यासारखे गुन्हे त्याच्यावरती दाखल आहेत. तो कारण 3 गुन्ह्यांमध्ये आपल्याला वांटलेला आरोपी आहे. रात्री त्याच्या घरी येणार असल्याची गोपनीय माहिती आपल्याला मिळाली होती. त्यावरून आमचे राहुरी पोलिसांचे PIC इन्स्पेक्टर त्याचप्रमाणे त्यांच्या स्टाफने त्याला त्याच्या घरी तो घरी आल्याच्या गोपनीय माहितीवरून घरधडती घेतली असता घरी पण मिळून आलेला आहे आणि तो त्याच्यासोबत काही तलवार शस्त्रांशी मिळून आलेला आहे. त्यानुसार आपण राहुरी पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा रजिस्टर क्रमांक 685/2018 142 महाराष्ट्र पोलीस कायदा त्याचप्रमाणे R9 गुन्हा दाखल केलेला आहे. त्यास आपण सध्या ताब्यात घेतलेले आहेत आणि सदर गुन्ह्याचा तपास करून आपण त्याला अन्य गुन्ह्यांमध्ये देखील वर्ग करणार आहोत. सदर गुन्ह्यामध्ये नाही, परंतु यापूर्वी जे गुन्हा दाखल आहे त्यामध्ये आपण त्याच्यावरती कोणती मोकळा असेल किंवा MPDA असेल जी कोणती नियमामध्ये बसणारी कारवाई आहे ती आपण करणार आहोत. सुहास जाधवसह शरद पाचरणे, सी न्यूज मराठी, राहुरी. अहमदनगर शहरातील शिवसेना हा पक्ष अन्यायाविरुद्ध आवाज उठवणारा पक्ष आहे. पक्षाच्या वतीनं विविध सांस्कृतिक सामाजिक उपक्रम नेहमीच राबवण्यात येतात. शिवसेना उपनेते अनिल राठोड यांच्या नेतृत्वाखाली नेत्ररुग्णांसाठी शिबिरं घेण्यात आलं. या शिबिरास जोरदार प्रतिसाद मिळाला. नगर शहरामधील शिवसेना हा पक्ष अन्यायाविरुद्ध पटकन आवाज उठवणारा पक्ष आहे. याच पक्षाच्या वतीनं वारंवार सांस्कृतिक सामाजिक उपक्रम सुरू असतात. हाच वारसा अविरत सुरू ठेवत सध्या नगरच्या विविध भागामध्ये शिवसेनेतर्फे नागरिकांसाठी आरोग्य चिकित्सा, नेत्रपरीक्षण, चष्मा आणि औषध वाटप शिबिर शिवसेना कार्यकर्त्यांच्या वतीनं घेण्यात येत आहे. शनिवारी 29 सप्टेंबरला विनायकनगर येथील गणपती मंदिराजवळ हे शिबिर संपन्न झालं. यामध्ये तरुणांपासून वृद्धांपर्यंत अनेक नागरिकांनी याचा लाभ घेतला. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आणि पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या प्रेरणेनं आणि नगर शहर शिवसेना, लोककल्याण आरोग्य केंद्र मुंबई ठाणे यांच्या संयुक्त विद्यमानं आरोग्य चिकित्सा, नेत्रपरीक्षण, चष्मा आणि औषध वाटप शिबिर पार पडलं. यावेळी नागरिकांना जवळचे आणि दूरचे नंबर असलेले चष्मे अवघ्या 180 रुपयांमध्ये बनवून देण्यात आले. मान्यवरांनीही यावेळी या शिबिराबद्दल आपली मतं मांडली. आमच्या या नागरिकांच्या वतीने स्वागत करते आणि आज जो हा उपक्रम इथे राबवलाय नेत्र तपासणीचा, हा शिवसेनेने सगळीकडेच राबवण्याचं हे ठरवलेलं आहे. आणि शिवसेना ही आज उच्च पदावरती सगळ्यांनाच मिळून सोडणार आहे. प्रत्येकाचे स्वप्न, प्रत्येक वार्डातल्या ज्या ज्या समस्या आहेत त्या स्वतः जातीने लक्ष देऊन सगळे नगरसेवक, सगळे जेवढे एवढे आमचे शिवसेनेचे कार्यकर्ते जे नागरिक असतील तर त्यांना मी सांगू इच्छिते की शिवसेना आज उच्च पदावरती चाललेली आहे. सर्वांनी त्या गोष्टीला सहकार्य करावं सगळ्यांनी. तर परिसरातील नागरिकांनी जास्तीत जास्त या शिबिराचा लाभ घ्यावा आणि 3-4 दिवसापासून शिवसेनेच्या वतीने सर्वच भागामध्ये रोज 2 ठिकाणी हे शिबिर घेतलं जातं, त्याचं आयोजन करण्यात येतं. तर जास्तीत जास्त त्या भागातील नागरिक या शिबिराचा लाभ घेत असतात. जसं आपण बघत असतो की आपल्याला नगरसेवकांना वार्डातली कामं तर करावीच लागतात, पण त्याच्याबरोबर समाजसेवेचा एक व्रत शिवसेनेने घेतला आहे आणि त्याच्या माध्यमातून समाजामध्ये एक चांगलं काम शिवसेनेच्या माध्यमातून आम्ही करत आहोत. तसंच आज या ठिकाणी शिवसेनेचे उपनेते माजी मंत्री अनिल राठोड यांच्या हस्ते या शिबिराचं उद्घाटन झालेलं आहे. तसंच या भागातल्या नगरसेविका सुनीताबाई फुलसौंदर, तसंच भावी नगरसेविका सुनीताताई भोसले आणि मेहुल भंडारी, तसंच भगवानराव फुलसौंदर यांच्या माध्यमातून अनेक कामं या ठिकाणी प्रस्तावित केलेली आहे आणि त्याचंही काम आपण लवकरात लवकर चालू करणार आहोत. या कार्यक्रमासाठी शिवसेनेचे उपनेते अनिल राठोड, महापौर सुरेखा कदम, प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, नगरसेविका सुनीता फुलसौंदर, सुरेखा भोसले, अभिषेक भोसले, अनिल शिंदे, विक्रम राठोड, मेहुल भंडारी, रामदास खैरे, अनिल इवळे, अवधूत फुलसौंदर यांसह अनेकांची उपस्थिती होती. रस्ते, पाणी, गटारी, वीज हे तर देणं आमचं कर्तव्यच आहे, परंतु त्याबरोबर नागरिकांना आरोग्याच्या सुविधा देणं हे आम्ही शिवसेनेने महत्त्व ठरवलं. खरं म्हणजे असेल दृष्टी तर दिसेल सृष्टी या उक्तीप्रमाणे ज्याच्या
नजर चांगली त्यालाच चांगलं जग दिसत. म्हणजे जे कारंजले गांजले त्याशी म्हणे जो आपला तोच साधू ओळखावं देवतेचीच जाणावं. त्या उक्तीप्रमाणे आमच्या बाळासाहेब ठाकरेंना माणसामध्ये देव सापडला आणि म्हणून जिवंत माणसाची सेवा करण्याचं काम खऱ्या अर्थानं शिवसेना करत आहे. कुणाला रक्त लागलं, कुणाला ॲम्ब्युलन्स लागली, कुणाला पाणी लागलं तर अर्ध्या रात्री धावत येते ती शिवसेना. आणि ह्या शिवसेना ह्या नावामध्ये चार अक्षरामध्ये मोठा मंत्र आहे आणि तो मंत्र जगण्याचं जगवण्याचं सामर्थ्य सर्वसामान्य नागरिकांना देतो. अन्यायाच्या विरोधात अत्याचाराच्या विरोधात शिवसेना आहेच. विनायक नगर जेव्हा काही नव्हतं त्यावेळेला बेसिक जे काम केलेलं आहे ते सगळं शिवसेनेच्या माध्यमातून झालेलं. तिथं मंदिर सुद्धा नव्हतं, मंदिर सुद्धा त्याच काळामध्ये उभारलं गेलेलं आहे. हे जे आपण पाहतो ही वास्तू सुद्धा शिवसेनेच्या माध्यमातूनच दिली गेलेली आहे. विनायक नगर खरं म्हणजे शिवसेनेची नाळ खरं म्हणजे जोडली गेली. कोणाशी जोडली असेल तर शिवसेनेशी जोडली गेली. मध्यंतरी काळामध्ये काही बदल झाला, परिवर्तन हे चालतच असतं, परंतु शेवटी सत्य काय असतं हे लोकांना समजतं. परत लोक त्याच दिशेने येत असतात. या भागाचं सोनं कोणी केलं असेल तर ते शिवसेनेने केलेलं. इथलं जे सगळा पुणे नगर शहराची इथं घाण यायची कचरा डेपो जो स्वच्छ केला तो शिवसेनेने केला. आणि म्हणून याला नावारूपाला आला हा भाग आला असत तो फक्त आणि फक्त शिवसेनेमुळे. दीपक कासवा, सी न्यूज मराठी, अहमदनगर. महात्मा गांधींनी भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दांडी यात्रा काढून मिठाचा सत्याग्रह केला होता. उद्या 2 ऑक्टोबर गांधी जयंती. यानिमित्त लोटस इंग्लिश मीडियम स्कूल संगमनेरमध्ये विशेष कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. स्कूलच्या संचालिका डॉक्टर नीलिमा निघुते आणि डॉक्टर शांताराम निघुते यांनी विद्यार्थ्यांचं कौतुक करून मार्गदर्शन केलं. संगमनेर तालुक्यातील डॉक्टर नीलिमा निघुते यांच्या लोटस इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये गांधी जयंतीनिमित्त विशेष कार्यक्रम आयोजित केला होता. महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी दांडीयात्रा काढून मिठाचा सत्याग्रह केला. हा सत्याग्रह अहिंसक मार्गानं केला होता. त्याचप्रमाणे लोटसमधील मुलांनीही दांडीयात्रा स्कूलच्या परिसरामध्ये काढली. महात्मा गांधी आणि त्यावेळेचे त्यांचे सहकारी यांचा पेहराव करून यामध्ये विद्यार्थी सहभागी झाले. वंदे मातरम, भारत माता की जय असा नारा देत ही दांडीयात्रा निघाली होती. यावेळी मिठाचा सत्याग्रह करून हातामध्ये मीठ उचलून गांधीजींच्या त्या काळची संकल्पना मुलांनी साकारली. मुलांना गांधी कोण होते, त्यांनी देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी कसा अहिंसक मार्ग अवलंबला याची आठवण मुलांना व्हावी यासाठी प्रत्यक्ष स्वरूपामध्ये हा कार्यक्रम घेण्यात आला, अशी माहिती स्कूलच्या संचालिका डॉक्टर नीलिमा निघुते यांनी दिली. दांडी मार्च, कमिटा सत्याग्रह हे फक्त एक निमित्त होत. महात्मा गांधीजींची जी असहकार चळवळ होती की देशाला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं परंतु कुठल्याही प्रकारची हिंसा न करता अहिंसात्मक मार्गाने मिठाचा सत्याग्रह करणं म्हणजे मिठावर जी बंदी होती मी वापरण्याचा जो कायदा होता त्या कायद्याचं उल्लंघन करून आम्ही भारतीय कुठलीही गोष्ट करू शकतो हे महात्मा गांधींनी दाखवून द्यायचं होतं. आणि त्या निमित्ताने हा दांडी मार्च आयोजित केला होता. ज्यावेळी महात्मा गांधींनी दांडी मार्च सुरू केला त्यावेळी प्रत्येक खेड्यापाड्यातनं अगदी लहान गावातनं अनेक लोक त्या मोर्चात सामील झाले. महात्मा गांधींसोबत चालत राहिले आणि ते दांडीपर्यंत पोहोचले. आणि त्यानंतर खूप मोठं असं आंदोलन झालं होतं की याच्यामध्ये तुरुंगवास झाले अनेकांना, अनेक प्रकारे कायदे भंग झाला, अनेक प्रकारे लोक तुरुंगात गेले आणि भारताला स्वातंत्र्य मिळालं. परंतु तुम्हा मुलांना दांडी मार्च काय होता, महात्मा गांधींनी मिठाचा कसा केला हे फक्त टीचरने सांगण्याऐवजी जर तुम्ही प्रत्यक्षात केलं तर तुम्हाला आयुष्यभर ह्या प्रसंगाची आठवण राहील. आणि कशा प्रकारे त्यावेळी लढले गेले, कशा प्रकारे क्रांती झाली स्वातंत्र्याची, कशा प्रकारे लोकांनी कष्ट करून म्हणजे तुम्ही जसं सामील झालात मोर्चामध्ये असे त्या काळी महिला पुरुष आपलं घरदार सगळं सोडून मोर्चात सामील व्हायचे, लढ्यात सामील व्हायचे आणि त्यामुळे आपलं स्वातंत्र्य मिळालं. तर मला खूप आशा आहे की तुम्हा सर्वांना ही ऍक्टिव्हिटीमधून खूप सारं ज्ञान तर मिळालंच पण तुम्ही आनंदही घेतला. आणि महात्मा गांधींची जी दांडी यात्रा होती तुम्ही सर्व मुलं आयुष्यभर पुन्हा कधीही विसरणार नाही. तर या प्रसंगी डॉक्टर शांताराम निघुते यांनी या विद्यार्थ्यांचं कौतुक केलं. स्टुडंट
senior student also, you also mind it well. You have to compensate for this time. By studying more, you have to study on yourself, study more and compensate this loss of time. Because everything comes back, but time never comes back. Keep it in mind all the times. Time is gone, once gone, gone forever. Everything you will get back, money you will get back, everything will get back, but time is never comes back. So, always say that your time is not lost because of these activities. Give shortest possible time for these activities. स्कूलच्या प्राचार्य आणि शिक्षकांनी हा कार्यक्रम सादर करण्यासाठी मोठे परिश्रम घेतले. सुखदेव गाडेकर, सी न्यूज मराठी, संगमनेर. आता घेऊयात एक छोटीशी विश्रांती. आपण कोठेही जाऊ नका, पाहत राहा सी न्यूज मराठी. सेलमध्ये कपडे स्वस्त मिळतात, पण ते टिकतात का हा प्रश्न मला नेहमी पडत असे. दरवर्षी राजेंद्रच्या सेलची आतुरतेने वाट पाहणाऱ्या माझ्या मैत्रिणींनी या सेलविषयी मला खूप काही सांगितलं. चला खरेदीला राजेंद्रच्या महाबंपर सेलमध्ये. सुटिंग, शर्टिंग, साड्या, लेडीज ड्रेस मटेरियल, तसंच जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअर आणि यासोबत ब्लँकेट, कर्टन क्लॉथ, बेडशीट, सोफा कव्हर, कार्पेट्स, टॉवेल यावर आपणास मिळेल 10-50% डिस्काउंट. वाव, या ऑफ सीझन मध्ये इतके दर्जेदार कपडे, भरपूर व्हरायटी आणि ते सुद्धा सेल मध्ये. मी तर भरपूर खरेदी केली. चला तर मग येणाऱ्या सणासुदीची खरेदी आपण आताच करूया. पिढ्यान पिढ्यांचा विश्वास आणि दर्जेदार कपड्यांची परंपरा राजेंद्र. अहो, वाट कसली बघताय, चला खरेदीला राजेंद्र मध्ये. महा बंपर सेल, राजेंद्र क्लॉथ स्टोअर्स, मेन रोड, संगमनेर. आता संगमनेर शहरात दर्जेदार साड्यांची होलसेल भावात रिटेल विक्री. मैत्रिणींनो, ही खुश खबर आपल्यासाठी आणली आहे संगमनेर मध्ये नव्यानं सुरू झालेल्या मधुसूदन टेक्सटाईलनं. होलसेलचे भाव आणि रिटेल मध्ये विक्री, हा मेळ साधत सर्व पेठांच्या दर्जेदार साड्या, भरपूर व्हरायटीज आणि आकर्षक पॅटर्न मध्ये संगमनेरच्या मधुसूदन टेक्सटाईल मध्ये. शोरूम किती मजली आहे, त्याचं फर्निचर किती सुंदर आहे हे बघून साड्यांचा दर्जा आणि गुणवत्ता कधीच ठरत नाही. तर याउलट नामांकित मिलच्या साड्यांचे नवनवीन पॅटर्न आणि त्यांच्या हजारो व्हरायटी जिथं पाहायला मिळतात, असा दर्जेदार आणि होलसेल साड्यांचा डेपो मधुसूदन टेक्सटाईल. माझ्या ड्रेस मटेरियलची खरेदी पुण्यात ताईकडे गेल्यावर किंवा नाशिकला मामाकडे गेल्यावर, पण आता नाशिक आणि पुण्याला खरेदी करण्याची गरजच नाही, कारण आता मला हवे असलेल्या ड्रेस मटेरियलचे लेटेस्ट आणि आकर्षक पॅटर्न संगमनेरच्या मधुसूदन टेक्सटाईल मध्ये. शालूंच्या नवनवीन पॅटर्नच्या शेकडो व्हरायटी, मानापानाच्या देण्याघेण्याच्या साड्यांमध्ये भरपूर प्रकार, नऊवार साड्यांची आकर्षक रेंज, कलकत्तावर, फॅन्सी, सिल्क आणि लेटेस्ट पॅटर्नच्या साड्या अगदी आपल्या बजेट पेक्षाही कमी किमतीत. मन भरून पाहाव्यात अशा साड्यांच्या हजारो व्हरायटीज. आपल्या गावातलं आपलं दुकान मधुसूदन टेक्सटाईल, एकदा अवश्य खात्री करून पहा. मधुसूदन टेक्सटाईल, होलसेल साड्यांचा रिटेल डेपो, मेन रोड, संगमनेर. संगमनेरचे सामाजिक कार्यकर्ते माननीय भाऊसाहेब दामोदर कुटे यांच्या संकल्पनेतून संगमनेर शहरात साकारलंय कुटे हॉस्पिटल अँड लेप्रोस्कोपी सेंटर. बदलत्या जीवनशैलीत आरोग्य उत्तम राखणं आव्हानात्मक बनलंय. आरोग्याची काळजी आता आमच्यावर सोपवा आणि निश्चिंत व्हा. आमची वैशिष्ट्ये: सुसज्ज हॉस्पिटल, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, ICU अपघात विभाग, लिथोट्रिप्सी, लेझरद्वारे मुतखडा उपचार, गॅस्ट्रोस्कोपी व कोलोनोस्कोपी, व्हेंटिलेटर, मेडिकल व लॅब, डिजिटल एक्सरे, 24 तास अत्यावश्यक सेवा, विशेष सुविधा, पोटाची दुर्बिणीद्वारे तपासणी, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, प्लॅस्टिक सर्जरी, मूळव्याधीवर इंजेक्शन व स्टेपलर बिना जखमीची शस्त्रक्रिया, मुतखड्यावर दुर्बिणीद्वारे शल्यक्रिया. कुटे हॉस्पिटलची असता साथ, गंभीर आजारावर करूया मात.
आपल्या आरोग्य रक्षणाची गुरुकिल्ली आता सर्वांच्या हाती. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना कार्यरत झालीय आपल्या संगमनेरच्या कुटे हॉस्पिटल अँड लॅप्रोस्कोपी सेंटरमध्ये. गंभीर आजारांवर आता होणार मोफत उपचार आणि शल्यक्रियाही. राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजना ज्याचे हाती त्यांच्या भविष्यातील आरोग्याच्या चिंता मिटतील. योजनेचा लाभ मिळवण्यासाठी त्वरा करा. पिवळे केशरी रेशन कार्ड धारकांना प्रत्येक वर्षी कुटुंबाच्या आरोग्य रक्षणासाठी 1.5 लाख रुपयांपर्यंत वैद्यकीय मदत कुठे हॉस्पिटलमध्ये उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे मेडिक्लेम व कॅशलेस सुविधा उपलब्ध. नाशिक पुणे येथील तज्ज्ञ डॉक्टरांच्या नियमित भेटी आता कुठे हॉस्पिटल अँड लॅप्रोस्कोपी सेंटरमध्ये. तज्ज्ञ डॉक्टरांची 24 तास निगराणी. डॉक्टर प्रदीप कुटे कन्सल्टिंग अँड लॅप्रोस्कोपी सर्जन. डॉक्टर सोनाली कुटे MBBS DA. पत्ता कुटे हॉस्पिटल अँड लॅप्रोस्कोपी सेंटर 40 फुटी DP रोड ताजणेमळा नवीन नगर रोड संगमनेर जिल्हा अहमदनगर. संपर्क 0-24-25-22-66-88-22-66-86. तातडीचा संपर्क 88-88-22-25. बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत. संगमनेर तालुक्यातील शेतकरी तसेच नागरिकांची आर्थिक कामधेनू असणाऱ्या अमृतवाहिनी बँकेची अर्थव्यवस्था मजबूत असून बँकेनं सभासदांचा मोठा विश्वास संपादन केलाय. त्यामुळे बँकेची वाटचाल कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं आहे. बँकेच्या 36व्या वार्षिक सर्वसाधारण सभेप्रसंगी ते बोलत होते. संगमनेर तालुक्यातील शेतकरी आणि नागरिकांची आर्थिक कामधेनू असणाऱ्या अमृतवाहिनी बँकेची अर्थव्यवस्था मजबूत असून बँकेनं सभासदांचा मोठा विश्वास संपादन केलाय. कर्ज घेणं गरज असली तरी थकबाकी भरणं कर्तव्य आहे. संगमनेर तालुका हा सहकारामुळे प्रगतीपथावर असून अमृतवाहिनी सहकारी बँकेची वाटचाल कौतुकास्पद असल्याचं प्रतिपादन माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केलं. सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी सहकारी बँकेची 36वी वार्षिक सर्वसाधारण सभा नुकतीच संपन्न झाली. यावेळी ते बोलत होते. या सभेच्या अध्यक्षस्थानी बँकेचे चेअरमन अमित पंडित यांची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर शेतकरी विकास मंडळाचे अध्यक्ष बाजीराव पाटील खेमनर, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, इंद्रजित भाऊ थोरात, RC शहा, बाबा ओहोळ, शिवाजीराव थोरात, रामदास वाघ, शंकर खेमनर, लक्ष्मणराव कुटे, बँकेचे उपाध्यक्ष दत्तात्रय खुळे, भाऊसाहेब कुटे, उत्कर्षा रुपवते, अजय फटांगरे, निशाताई कोकणे, चंद्रकांत कडलक, गणपत सांगळे, बापूसाहेब टाक, संपतराव डोंगरे, साहेबराव गडाक, आरबी रहाणे, नवनाथ अरगडे, बाळासाहेब पवार, आर्यम कातोरे, रावसाहेब वरपे यांची उपस्थिती होती. सहकारी संस्थांच्या माध्यमातून सामान्यांच्या विकासासाठी सतत प्रयत्न केलाय. अमृतवाहिनी बँकेनं अनेक कुटुंबांना मदत करताना सभासद, ठेवीदार, कर्जदार यांचा मोठा विश्वास निर्माण केलाय, असं यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांनी सांगितलंय. बँक आपण स्थापन केली, खरं जिल्हा बँक जरी होती तरी जिल्हा बँकेला काही मर्यादा होत्या. त्याचं स्थिर कर्ज असेल, मध्यम मुदत असेल किंवा दीर्घ मुदतीचे कर्ज शेतकऱ्याकरता वाटत असायचे आणि नेतृत्व भाऊसाहेबांच्या नेतृत्वाखाली अनेक वर्ष 50 वर्ष जवळपास म्हणजे 45-50 वर्ष त्या बँकेचा कारभार हा झाला, MBC बँकेचा झाला. तरी आपली जी कार्यकर्ते शेतकरी बांधव आहेत यांच्याकरता हक्काचं असं एक साधन असलं पाहिजे आणि या उद्देशानं 36 वर्षापूर्वी या बँकेची स्थापना ही करण्यात आली. आपण दोन गोष्टी आपण पाहिलं असेल की आपल्या शेतकरी बांधवांना मदत करणारा, पत पुरवठा करणारा जशी जिल्हा बँक म्हणून एक खूप महत्वाचं काम करते, तशी ही बँक सुद्धा खूप चांगलं काम आता करते आहे. आणि पत संस्था सुद्धा आपल्या तालुक्यामध्ये पत संस्था दूध सोसायटीला जोडून असं एक जाळं आपण निर्माण केलं. काही एखादी जाऊन काही कारणाला आजारी पडतात, पडू नये पण पडतात, त्याचा अभ्यास करायची वेळ. परंतु त्यामुळे सुद्धा जवळजवळ शेतकऱ्यांच्या म्हणजे बाकी पतसंस्था सोडल्या तर 1150-1200 कोटीच्या किमतीचा सुद्धा आहे. आज या बँकेचा जरी किमीचा आपण पाहिला असेल, आपण आपल्या सर्वांनी हा अहवाल पाहिलेला आहे. आज 320 कोटी
355 कोटी आता आताची जी स्थिती आहे ती 355 कोटी आणि सगळा टर्म ओव्हर जो झाला तो 525 कोटीचा अहवाल कालामध्ये पैसे फिरले. एक अत्यंत चांगल्या पद्धतीनं ही वाटचाल आहे. यावेळी अमित पंडित यांनी अहवाल वाचन करून बँकेचा आढावा घेतला. एकंदर व्यापारी असेल लघु उद्योजक असेल हे GST मुळे आणि नोटबंदीमुळे ज्या पूर्वी जखमा झालेल्या आहेत त्या जखमा अजून त्यांच्या ओल्याच आहेत. त्याच्यातून ते पूर्ण सावरले नाही. जे जागा खरेदी विक्रीचा व्यवसाय करणारे लोक आहेत ते सुद्धा संभ्रम अवस्थेत. 5 वर्षापूर्वी जी गुंतवणूक केलेली होती त्याचे पैसे मोकळे होत नाही त्याच्यामुळे ते पण सुद्धा अडचण आहे. अशा संभ्रम अवस्थेमध्ये सर्व कर्मचाऱ्यांनी सर्व संचालक मंडळांनी गावगावच्या कार्यकर्त्यांनी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीने मदत केली आणि चालू वर्षी बँकेचा आलेख उंचवण्यासाठी आपल्याला मदत झाली. सगळ्यात महत्वाचं जर बोलायचं झालं तर बँकेचा आता टोटल व्यवसाय 525 कोटीपर्यंत गेले. 525 कोटीमध्ये आपल्या 3 शाखा आत्ताच नवीन आहेत 3-4 वर्षापूर्वीच्या आहेत. त्याच्यामध्ये घरगाव शाखेचं राहणे आणि त्याची टीम चांगल्या पद्धतीने काम करून 23 कोटी 52 लाख रुपयाचा व्यवसाय घरगाव शाखेचा. सातू शाखेमध्ये 18.99 लाखाचा व्यवसाय झाला. आजच्या काळामध्ये सहकारी संस्था उभारणं फार अवघड आहे. त्याच्यानंतर ती चालवणे त्याहूनही अवघड आहे. त्याची प्रगती करणं हे त्याच्यावरूनही अवघड आहे आणि ती प्रगती टिकून ठेवणं ही त्याच्यावरून अवघड आहे. याच्याकरता अशा प्रगती करत असलेल्या बँकेमध्ये आज बँकेची जर परिस्थिती पाहिली तर अत्यंत स्ट्रॉंग परिस्थिती आहे. मुख्यतः संचालक मंडळ तुम्ही पूर्वीचा जर एक 15-20 वर्षापूर्वीचा काळ पाहिला तर आपल्याला ठेवीकरता प्रचंड मेहनत घ्यावी लागत होती. या बँकेच्या ठेवीची किती त्या बँकेच्या ठेवीत अशी आपण स्पर्धा करत असू आणि ठेवी गोळा करणं एक फार जिकिरीचं काम असायचं. परंतु आता काळ बदललाय. काळ नेमकं उलट आलाय. ठेवी प्रचंड प्रमाणात येतात परंतु चांगले कर्जदार मिळत नाही. चांगले कर्जदार शोधणं ही एक संचालक मंडळाचं आता कुशलता राहिली. जे संचालक मंडळ चांगले कर्जदार शोधील त्या बँकेची चांगली प्रगती होईल अशा पद्धतीने आहे. या बैठकीचं नोटीस वाचन मॅनेजर लक्ष्मण वाघ यांनी केलं. 2018 सालचा 36वा वार्षिक अहवाल 31 मार्च 2018 रोजी संपलेल्या वर्षाचा ताळेबंद व नफा तोटा पत्रक वाचून कायम करणे. विषय क्रमांक 3 वैधानिक लेखापरीक्षक यांनी दिलेल्या सन 2017-18 सालचे ऑडिट रिपोर्टचे वाचन करणे व नोंद घेणे. विषय क्रमांक 4 आर्थिक वर्ष 16-17 लेखापरीक्षणाच्या दोष दुरुस्ती अहवालाची वाचून नोंद घेणे. सूत्रसंचालन नामदेव कांडळ यांनी केलं तर ॲडव्होकेट नानासाहेब शिंदे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी सभासद महिला नागरिक यांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सुखदेव गाडेकर, सी न्यूज मराठी, संगमनेर. पाथर्डी तालुक्यातील सुसरे येथे गेल्या 7 दिवसापासून सुरू असलेल्या श्रीमद भगवत पारायण सोहळ्याची दिमाखात सांगता झाली. आमदार मोनिका राजळे यांनी ग्रंथ मिरवणुकीत सामील होत फुगडीचा आनंद घेतला. त्यामुळे ग्रामस्थांच्या उत्साहात अधिकच भर पडली. मिरवणुकीत हत्ती घोडे असल्यानं मिरवणुकीला अधिकच रंगत आली. पाथर्डी तालुक्यातील सुसरे येथील गेली 7 दिवसांपासून सुरू असलेल्या श्रीमद भागवत पारायण ज्ञानयज्ञ सोहळ्याची दिमाखामध्ये सांगता झाली. राजळे यांनी भागवत ग्रंथाच्या भव्य मिरवणुकीमध्ये सहभागी होत फुगडीचा आनंद घेतला. त्यामुळे ग्रामस्थांच्या उत्साहामध्ये अधिक भर पडली. यावेळी पंचायत समितीचे माजी सभापती काकासाहेब शिंदे, पंचायत समिती सदस्य तथा गटनेते सुनील ओव्हळ, नगरसेविका मंगलताई कोकाटे, रुद्देश्वरचे संचालक श्रीकांत मिसाळ, हरिभक्तपरायण राम महाराज झिंझुरके, पांडुरंग महाराज धस, राम महाराज धस आदींसह मान्यवरांची हजेरी होती. आईवडिलांच्या आशीर्वादाने आणि इच्छानुसार आणि साधू संतांच्या कृपाशीर्वादाने जे आम्हाला भागवत करण्याची जी संधी मिळाली ती आज संपन्न होत आहे. आणि सर्व गावकरी गुरुवर्य राम महाराज वैद्य महाराज यांच्या कृपाशीर्वादाने ती आज पार पडलेली आहे. त्यामुळे मी सर्व भक्तिपीठाचे तसेच गावकऱ्याचे तसे न्यूज चॅनल मीडिया पत्रकार बंधू भगिनींचे मी आभारी आहे. जनार्दन घाडगे, महादेव घाडगे, अशोक घाडगे या बंधूंनी या कार्यक्रमाचं यजमानपद भूषवलं. पुणे येथील भागवताचार्य हरिभक्तपरायण गणेश महाराज वैद्य यांच्या सुश्राव्य वाणीतून श्रीमद भागवत कथा संपन्न झाली. ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी असेल, गाथा असेल, आणखीन कोणताही ग्रंथ असेल, नवनाथ ग्रंथ आहेत, अनेक ग्रंथ आहेत. त्या ग्रंथाचा आपण जेव्हा पारायण करत असतो, वाचन करत असतो, काही अभ्यास करत असतो तर अनुष्ठानपूर्वक
त्याचं आचरण केलं पाहिजे, त्याचं वाचन केलं पाहिजे आणि मग विशेष फल मिळत असतं. आपण श्रीमद भागवताच्या महात्म्यामध्येच धुंदुकारीची कथा ही ऐकत असतो. गोकर्णाने आपल्या बंधूच्या उद्धाराकरता श्रीमद भागवताची कथा केली. केल्याच्या नंतर त्या कथेकरता सर्वजण आलेले होते, सर्वजण उपस्थित होते, पण विमान मात्र एका धुंदुकारी करताच आलं. बाकी लोकांनी तक्रार केली का हो, आम्ही सर्वांनी श्रीमद भागवताची कथा ऐकली आणि विमान तर एका धुंदुकारी करता, म्हणजे त्याचाच उद्धार कसा, मग आमचं काय? त्यातले बाबा तुम्ही कथा ऐकली आणि त्यांनी कथा ऐकली, पण त्याने अनुष्ठानपूर्वक कथा ऐकली. मला बरोबर बोलतोय ना? अनुष्ठानपूर्वक कथा ऐकली आणि म्हणून त्याचा उद्धार होतोय. हे पहा तुम्हाला अनुष्ठानपूर्वक म्हणजे काय. आता आपण कीर्तन, कीर्तन ही कथाची, कीर्तन काय? कथा त्रिवेणी संगम देव भक्तानी नाम तिथीचे उत्तम चरण जीवंतिता ते सांगणारच आहे. तरी कथा आहे काय? ही कथाची, कीर्तन कथाची. आणि म्हणून कथेमध्ये सुद्धा महाराजांनी काही नियम सांगितलेले आहेत. कथा काळीची मर्यादा सांगतो ते भावे वंदा, प्रीतीने गोविंदा हेची एक आवडी, टाळवाद्य गीत नृत्य अंतःकरण प्रेम भरित, वाणीता तो कीर्त तद्भावने लेखावा. ऐका काय काय नेमित. नये आळशे मोडू अंग, अर्थ मराठी, नये आळशे मोडू अंग, असं करतात, आळकी पिळकी देतात. नये आळशे मोडू अंग, कथे कान वडे ढोंग, काय असे वर टंगडे करून बसतात. खेळण्याचा रंग दाविल तो चांडाळ, खेळण्याचा रंग दाविल तो चांडाळ. ज्याने ज्याने जसे जसे पालन केले त्या त्या ठिकाणी त्याला तसं फल मिळणार आहे, कथेचं फल मिळत असतं. आणि मग धुंदुकारीचा त्या ठिकाणी उद्धार झाला. तर सुसरे येथील भक्ती केंद्राचे विठ्ठल महाराज घुले यांचं त्यांना सहकार्य मिळालं. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, सी न्यूज मराठी, पाथर्डी. अहमदनगरच्या प्रभाग क्रमांक 2 येथील द्वारकामाई साई मंदिरात गुरुवारी विविध धार्मिक कार्यक्रम संपन्न झाले. यावेळी सर्व गणेश मंडळांना बोलावून साई संघर्ष प्रतिष्ठानचे सुनील त्र्यंबके यांच्या हस्ते साईंची प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. नगरच्या प्रभाग क्रमांक 2 वसंत टेकडी येथील द्वारकामाई साई मंदिरामध्ये गुरुवारी साई खिचडी उत्सव, साईनाथ भजन संध्या, बक्षीस समारंभ असे विविध कार्यक्रम संपन्न झाले. या साई मंदिरात प्रत्येक महिन्यामध्ये शेवटच्या गुरुवारी साईंची महाआरती, विविध सांस्कृतिक तसेच भक्तिमय कार्यक्रम, महाप्रसाद असे विविध प्रकारचे कार्यक्रम राबवले जातात. या सप्टेंबर महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी देखील द्वारकामाई साई मंदिरामध्ये साई खिचडी उत्सव, साईनाथ भजन संध्या असे अनेक कार्यक्रम संपन्न झाले. तर आलेल्या सर्व मान्यवरांच्या हस्ते साईंची महाआरती करण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणामध्ये साईंचा भक्तगण द्वारकामाई मंदिरामध्ये हजर होता. या ठिकाणी सावेडीमधील सर्व गणेश मंडळांना बोलावून सर्व गणेश मंडळांचा साई संघर्ष प्रतिष्ठानचे सुनील त्र्यंबके यांच्या हस्ते साईंची एक प्रतिमा देऊन सन्मान करण्यात आला. आज साई संघर्ष समाजाच्या वतीने आज या ठिकाणी साई खिचडीचा हा कार्यक्रम ठेवण्यात आलेला होता. तसे दर महिन्याला आम्ही प्रत्येक साई खिचडी असो, कीर्तन असो, भजन असो हे ठेवतो. आणि तसेच आम्ही गणपती गणपतीच्या काळावीमध्ये आम्ही जो महाप्रसादाचं आयोजन केलं होतं प्रत्येक मंडळाला, मी सर्व मंडळांना इथं बोलून त्यांचा सन्मान केला आणि त्यांचा सत्कार केला. त्यांनी पूर्ण साथ द्यावून अशी दिली की भरगच्चाने सर्व मंडळ इथं येऊन त्यांनी साई मंदिरामध्ये साई खिचडीचा आनंद घेतला. आणि तसेच मी सर्वांचं मनापासून आभार मानतो. आणि तसेच दरवर्षी मी हा उपक्रम अन्नदानाचा कार्यक्रम हा करीत राहीन. तर आलेल्या मान्यवरांनी देखील सुनील त्र्यंबके आणि साई संघर्ष प्रतिष्ठानचं कौतुक केलं. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी दर महिन्याला भंडारा हजारो भाविकांना या ठिकाणी भंडाराचा कार्यक्रम आयोजित केला जातो. तर आज या भंडाराचा कार्यक्रम येण्याचा माझा योग आला. तर खरंच या ठिकाणी आल्यानंतर खूप छान वाटलं. अशा प्रकारे सामाजिक प्रतिष्ठानचा अर्थ काय, या ठिकाणी आल्यानंतर समाजात काहीतरी उपक्रम करायचा व वायपट DJ वगैरे लावून खर्च करायचा नाही, तर काहीतरी समाज उपयोगी अन्नदान म्हणा किंवा आता गणपती उत्सव बघितलं. सुनील भाऊंनी सामाजिक प्रतिष्ठानच्या साई संघ सामाजिक प्रतिष्ठानच्या माध्यमातून 100 भंडारे वाटले. एकदम चांगल्या प्रकारचा अन्नदानाचा कार्यक्रम या ठिकाणी चालतो. ते वेगवेगळे कार्यक्रम लावून घेतात. ते नगरमध्ये असणारं द्वारकामाई साईबाबाचं मंदिर
खऱ्या अर्थानं भक्ताचं एक पवित्र ठिकाण असं बनलेलं आहे आणि या ठिकाणी दर गुरुवारी हजारोच्या संख्येने भक्त या ठिकाणी येतात आणि सर्व भक्तांना मोठ्या प्रमाणामध्ये महाप्रसाद घेऊन या ठिकाणी आणि आपली मनोकामना साईचरणी मांडतात आणि साईबाबांना त्या ठिकाणी साईबाबांचे आशीर्वाद घेऊन आपल्या जीवनासाठी भक्त या ठिकाणी येऊन सुनील भाऊच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं या मंदिराचं आणि या परिसराचं एक नावलौकिक अहमदनगर जिल्ह्यामध्ये झालं आहे. मी आमच्या जैन सैनिक सेवा फाउंडेशनच्या वतीनं सुनील भाऊंना खऱ्या अर्थानं या ठिकाणी त्यांनी आम्हाला आरतीला बोलवलं आणि या ठिकाणी आल्यानंतर असं जाणवलं की शिर्डीच्या नंतर जर पाहिलं तर अहमदनगर जिल्ह्यातलं हे कदाचित पहिलं मंदिर आहे ज्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये भक्त येतात आणि आपली मनोकामना साईचरणी व्यक्त करतात आणि साई त्यांना पावन होतो. अशा मी या पुन्हा एकदा या ट्रस्टचे अध्यक्ष सुनील भाऊ त्र्यंबके यांना धन्यवाद देतो. साई मंदिरामध्ये यावेळेस 60 गणेश मित्र मंडळांचा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये सर्व मंडळ उपस्थित राहिले व त्यांचे सत्कार समारंभ घेतल्याबद्दल मी त्यांचे सर्वांचे आभार मानतो. या द्वारकाबाई साई मंदिरात 14 तारखेला होणाऱ्या होम मिनिस्टरचा कार्यक्रम हा निर्मळनगर या भागात होणार आहे. तसेच 15, 16 आणि 17 तारखेला भव्य दिव्य असा दांड्याचा कार्यक्रम द्वारकामाई साई मंदिरात होणार आहे. तसेच 18 तारखेला राव भव्य असा रावण दहनाचा व साईलीलामृत याचा कार्यक्रमाचं आयोजन केले गेलेलं आहे. तरी सर्वांनी या सर्व कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे. त्यानंतर 25 ऑक्टोबर 2018 रोजी भव्य असा होम मिनिस्टरचा कार्यक्रम या द्वारकामाई साई मंदिरात होणार आहे. तरी सर्व महिला भक्तांना विनंती आहे की सर्वांनी या होम मिनिस्टरच्या कार्यक्रमांमध्ये सहभागी व्हावे अशी माझी कळकळची नम्र विनंती. साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान महिला बचत गट यांच्या अंतर्गत हा कार्यक्रमचं आयोजन करण्यात आलं आहे. सचिन गाढे, साई भक्त, अन्नदाते यांच्याकडून महाप्रसाद झाला. जवळपास 3,000 भाविकांनी याचा लाभ घेतला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सुनील त्र्यंबके, दीपक कुडिया, योगेश पिंपळे, खजिनदार लेश पालवे, पुष्पा राऊत यांसह साई संघर्ष सामाजिक प्रतिष्ठान संदेशनगरचे पदाधिकारी आणि सदस्यांनी प्रयत्न केले. तर सर्वात शेवटी योगेश पिंपळे यांनी साई संघर्ष प्रतिष्ठानमार्फत राबवण्यात येणाऱ्या दांडिया, होम मिनिस्टर, दसऱ्याला रावण दहन आदी कार्यक्रमांविषयी माहिती दिली. दीपक कासवा, सी न्यूज, मराठी, अहमदनगर. पाथर्डी तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा अशी प्रमुख मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष गणेश सुपेकर यांनी तहसीलदारांकडे निवेदनाद्वारे केली आहे. बोंडाळीची मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचली नसून ती मदत लवकरात लवकर वितरित करण्यात यावी अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. पाथर्डी तालुका दुष्काळग्रस्त जाहीर करावा अशी प्रमुख मागणी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष गणेश सुपेकर यांनी तहसीलदार यांच्याकडे केली आहे. तालुका दुष्काळग्रस्त म्हणून जाहीर करावा, त्याचप्रमाणे खरीपाच्या पिकांचे पंचनामे करून आर्थिक मदत द्यावी, पशुधनासाठी चारा छावण्या किंवा दावणीला चाऱ्याबरोबर पाणी द्यावं, शेतमजुरांना कामं द्यावीत आदींसह अनेक मागण्या या निवेदनाद्वारे करण्यात आल्यात. तर यावेळी भूमिपुत्र शेतकरी संघटनेचे तालुका अध्यक्ष गणेश सुपेकर आणि ढाकणवाडीचे शेतकरी राजेंद्र ढाकणे यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. पावसाभावी जे काय खरीप हंगामाची पिकं आहेत पूर्णपणे नाहीसे झालेले आहेत. याचंच निवेदन आज माननीय तहसीलदार पाथर्डी यांना भूमिपुत्र शेतकरी संघटनेच्या वतीने दिलेलं आहे. या निवेदनाद्वारे तहसीलदार साहेबांना अशी विनंती करण्यात आलेली आहे की त्यांनी जळालेले जे पिकं आहेत याचा तात्काळ पंचनामा पाहणी करून पंचनामा करावा व झालेल्या तात्काळ पंचनामे करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी. जो काय शेतकरी आर्थिक संकटात सापडलेला आहे त्या शेतकऱ्याला लवकरात लवकर मदत करून या संकटातून बाहेर काढण्यात यावं. तसेच जे काय पाठीमागे बोंडाळीची मदत जाहीर केली होती ती अद्याप सर्व शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलेली नसून ती लवकरात लवकर वितरित करण्यात यावी असे तहसीलदार साहेबांना याद्वारे कळवण्यात आलेले आहे. तसेच शेतकऱ्यांना सध्या पाऊस नसल्यामुळे शेतमजुरांच्या हाताला काम नाही आहे त्यामुळं लवकरात लवकर शासनाने शासकीय कामे चालू करून शेतमजुरांना कामे सुरू करून द्यावीत. तसेच शेतकऱ्यांसमोर जनावरांचं पशुधन वाचवण्याचं एक मोठं आव्हान उभं राहिलेलं आहे. तरी तहसीलदार साहेबांनी व प्रशासनाने लवकरात लवकर जनावरांसाठी चारा छावण्या तसेच नाहीतर दावणीला चारा आणि पाण्याची सोय करावी अशी एक तहसीलदार साहेबांना आम्ही विनंती करतो. कारण की पिकं तर पावसाद्वारे सगळे शेतकऱ्याचे गेलेले पण आता कमीत कमी उरलेल्या पिकाचा तुम्ही एक तर पंचनामा करावा आणि पंचनामा करून त्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई भेटावा आणि त्यानंतर गावामध्ये जनावरांचं पाणी आणि माणसाला पाणी हे तात्काळ टँकर चालू करावेत
त्याशिवाय आता कारण कुठल्याच एरियामध्ये पाणी राहिलेलं नाही, बोरला पाणी राहिलेलं नाही, त्याच्यामुळं पाण्याकरता सगळी जनता इकडे तिकडे भटकायला लागलेली आहे. तरी पाण्याचा प्रश्न शासनाने सोडावा आणि लोकांना हाताला काम द्यावा, आणि त्याशिवाय लोकांना हाताला काम दिल्याशिवाय ही जनता जगणार नाही असं राजेंद्र रंगनाथ ढाकणे ढाकणवाडी ग्रामपंचायत सरपंच ह्या नात्याने मी तहसीलदार साहेबाला आणि प्रशासनाला विनंती करतो. नायब तहसीलदार रमेश ससाने यांना यावेळी निवेदनही देण्यात आलं. जनार्दन सुपेकर, दादा खेडकर, बाळू जायभाये, सुरेश ढोले, शिवनाथ पालवे, विठ्ठल जगताप, राम सुपेकर, अजय ढोले आदींसह मान्यवरांची यावेळी हजेरी होती. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, सी न्यूज मराठी, पाथर्डी. सरकारची दीडपट हमी भाव देण्याची घोषणा आता फसवी ठरली आहे. संगमनेर बाजार समितीनं अद्ययावत आणि दर्जेदार सुविधा शेतकरी आणि व्यापाऱ्यांना दिल्या असून कायम मदतीची भूमिका ठेवली, मात्र सरकारनं शेतकऱ्यांना फसवलं अशी भावना माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केली. संगमनेर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 14व्या वार्षिक सभेप्रसंगी ते बोलत होते. सरकारची दीडपट हमीभाव देण्याची घोषणा फसवी ठरली आहे. संगमनेर बाजार समितीनं अद्ययावत आणि दर्जेदार सुविधा शेतकरी आणि व्यापाऱ्यांना दिल्या असून कायम मदतीची भूमिका ठेवली आहे, मात्र हे सरकार शेतकऱ्यांबाबत पूर्ण उदासीन असून शेतकऱ्यांच्या मालाला हमीभाव मिळालाच पाहिजे, सरकारनं शेतकऱ्यांसाठी कायम मदतीची भूमिका घेतली पाहिजे अशी आग्रही मागणी माजी कृषी आणि महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी केली आहे. संगमनेरच्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या 14व्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सभापती शंकर खेमनर यांची उपस्थिती होती, तर व्यासपीठावर बाजीराव खेमनर, ॲडव्होकेट माधवराव कानवडे, रामदास वाघ, शिवाजीराव थोरात, बाबा ओहोळ, आरबी रहाणे, अजिंक्य वाघ, अमित पंडित, हनुमंता खेमनर, लहानभाऊ गुंजाळ, अजय फटांगरे, संपतराव डोंगरे, चंद्रकांत कडलक, सभापती कोकणे, निर्मला गुंजाळ, कारभारी नवले, सचिव सतीश गुंजाळ, भारत शेठ मुंगसे, अनिल देशमुख, पांडुरंग घुले, दत्तात्रय खुले, साहेबराव कानवडे, अशोक थोरात, मोहनराव करंजकर, रोहिदास पवार, बाळासाहेब शिंदे, गजेंद्र अभंग, संतोष हासे, विलास कवडे, सीताराम वरपे, विष्णुपंत राहटळ, इंद्रजित खेमनर आदींसह मान्यवरांची हजेरी होती. याप्रसंगी रमेश धुळगट, बाजीराव सातपुते, कारभारी गाडे, माधव पांडे, नामदेव थिटमे, कारभारी गीते या प्रगतशील शेतकऱ्यांचा सत्कारही करण्यात आला. आमदार बाळासाहेब थोरात यांच्या मार्गदर्शनाखाली स्वच्छ आणि पारदर्शक कारभार असलेली या मार्केट कमिटीचा राज्यामध्ये मोठा लौकिक आहे. बाजार समितीला यावर्षी 3,93,00,000 नफा झालाय असं यावेळी सभापती शंकरराव खेमनर यांनी सांगितलंय. सुरुवातीच्या काळात जर बघितलं तर आपल्या मार्केट कमिटीचं उत्पन्न हे फक्त वार्षिक 26,000 रुपये आपण जो इतर याच्यात नफा म्हणतो, परंतु मार्केट कमिटीच्या आणि पणन मंडळाच्या शाब्दिक रचनेमध्ये बदल असल्यामुळं या ठिकाणी त्याला वाढावा म्हटलं जातं. आणि पूर्वी फक्त 26,000 रुपये नफा असायचा, परंतु तो आज 17-18 या वर्षात 3,93,00,000 रुपये या मार्केट कमिटीचा नफा आदरणीय आमदार बाळासाहेब थोरात यांच्या संकल्पनेतून, त्यांच्या मार्गदर्शनातून आपल्या मार्केट कमिटीला 3,93,00,000 रुपये नफा झालेला आहे. निश्चितपणे यामध्ये मला सांगायला साहेब अभिमान वाटतो की या नफा वाढवण्यामध्ये आणि या कामकाजामध्ये आपल्या तालुक्यातील आपल्या मार्केट कमिटीमधील जे व्यापारी बांधव आहेत, मग त्यामध्ये कांद्याचे व्यापारी असतील, डाळिंबाचे व्यापारी असतील, टोमॅटोचे व्यापारी असतील, या सर्व व्यापारी बांधवांचा यामध्ये अतिशय मोठा सहभाग आहे. आणि त्याला कारण सुद्धा असं आहे की या सर्व व्यापारी मंडळींचे आणि शेतकऱ्यांचे अतिशय चांगले संबंध असल्यामुळे या ठिकाणी जवळजवळ कांदा हा मोठ्या प्रमाणात आपल्याकडे वर्षभर कांद्याचे आवक असते. बाजार समितीमधील व्यापारी चांगले असून शेतकऱ्यांसाठी चांगल्या सुविधा आहेत. बाजार समितीचे सभापती शंकरराव खेमनर यांचं कामही चांगलंय. सोनोशी सारख्या दुष्काळी भागामध्ये टँकरनं पाणी देऊन टोमॅटो उत्पादन करणाऱ्या कारभारी गीते यांसारख्या शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळालाच पाहिजे असं यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांनी सांगितलं. आदरणीय बाजीराव पाटील खेमनर, आदरणीय हनुमंता पाटील खेमनर यांच्या मुशीत तयार झालं, यांच्या प्रशिक्षणातून तयार झालं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. आणि तुम्हाला काम पाहिजे ठरलं तर मुद्दाम साकूरची बाजारपेठ पहा, साकूरची डेव्हलपमेंट, त्या गावाचं गाव कुठं पाहूया, म्हणजे शंकर पाटील तुम्हाला समजतील. बाजार समिती हे शेतकऱ्याच्या दृष्टीनं खूप महत्वाचं असं केंद्र आहे. ज्यावेळेस यशवंतराव चव्हाण साहेब मुख्यमंत्री झाले त्यांनी दोन गोष्टी महत्वाचे निर्णय, म्हणजे पहिल्या वर्षामध्ये मुख्यमंत्री झाल्यानंतर महत्वाचे दोन निर्णय केले. एक जिल्हा परिषद पंचायत समितीची निर्मिती, पंचायत राज त्याला म्हणतात, आणि दुसरं
शेतकऱ्याला उपयोगी असलं पाहिजे का त्याचा माल त्यांना शेवटी विकायचा कुठं, तर त्याची व्यवस्था असली पाहिजे म्हणून बाजार समितीची निर्मिती केली. म्हणजे इथं शेतकरी तर आहेच, पण शेतकऱ्याबरोबर इथं व्यापारी आहे, मदतीला हमाल आहे, मापारी आहेत, हे सगळे जण एकत्र येतात. वाहतुकीचे कॉन्ट्रॅक्टर जे वाहतुकीचे लोक असतात ते एकत्र येतात आणि शेतकऱ्याचा माल विक्रीची व्यवस्था त्या माध्यमातून होते. एक क्रांतिकारक अशा प्रकारचा निर्णय यशवंतराव चव्हाण साहेबांनी जे दोन्ही निर्णय घेतले ते घेतल्यानंतर हेच निर्णय पुढे संपूर्ण देशामध्ये त्यांची अंमलबजावणी झाली. जिल्हा परिषद पंचायत समित्या किंवा बाजार समिती हे प्रथम महाराष्ट्रात आल्या आणि त्याचं अनुकरण संपूर्ण देशाने केलं हे महत्वाचं आहे. या बाजार समितीने आतापर्यंतची वाटचाल खूप चांगल्या पद्धतीनं शेतकऱ्याकरता केलेली आपल्या सर्वांना दिसते आहे. ग्राहकाला स्वस्त साखर मिळाली पाहिजे, ग्राहकाला स्वस्त दूध मिळालं पाहिजे, ग्राहकाला स्वस्त शहरातली जी मंडळी त्यांना भाजीपाला स्वस्त मिळाला पाहिजे, ग्राहकाला जे शहरातली मंडळी त्याला डाळिंब स्वस्त मिळालं पाहिजे, फळं स्वस्त मिळाली पाहिजे. बरोबर आहे, चुकीचं आहे काय, स्वस्तही पाहिजेच ना, सगळ्यांना पाहिजे, परंतु स्वस्तही शेतकऱ्याच्या खिशात हात घालून करायची जी पद्धत आहे ना ती चुकीची. एवढं मला सांगतो, शेतकऱ्याला मारायचं आणि मग शहरात स्वस्तही करायची, हा भारत सरकार ही स्वस्तही करण्याचा प्रयत्न शेतकऱ्याला मारून जो करताय त्यांनी सरकारनं हा भार उचलला पाहिजे आणि ती स्वस्तही ठेवली पाहिजे, स्वस्तही असलीच पाहिजे. या सभेचं नोटीस वाचन सचिव सतीशराव गुंजाळ यांनी केलं तर सूत्रसंचालन नामदेव कांडळ यांनी करून आभार अवधूत आहेर यांनी मानले. बाजार समितीचे उत्पन्न 3,93,75,251 रुपये झालेले, तसेच खर्च 3,57,921 रुपये व बाजार समितीचा वाढावा आहे 93,17,330 रुपये असा झालेला आहे. विषय पुढचा आहे 1/4/2017 ते 31/3/2018 तसेच मागील वर्षी आपला लेखा परीक्षण उशिरा झाले होते त्यामुळे 1/4/2016 ते 31/3/2017 अखेर कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेरच्या लेखा परीक्षण अहवालाचे वाचन करणे व नोंद करणे. यावेळी आमदार बाळासाहेब थोरात यांच्या हस्ते नवीन शेतकरी निवास आणि माथाडी भवन या इमारतीचं उद्घाटनही करण्यात आलं. यावेळी सतीश गोडगे, सोमनाथ सोनवणे, मारुती कवडे, गंगाधर जायभाये, दिनकर चत्तर, अरुण वाघ, कुसुम रहाणे, सुशीला आगले, रमेश आहेर, सुधीर वाघमारे, अवधूत आहेर, उबेद शेख, महेंद्र गुंजाळ, आनंदराव गाडेकर, विवेक कासार, संजय फड, दादासाहेब गुंजाळ आदींसह विविध संस्थांचे पदाधिकारी हजर होते. तर शेतकरी, व्यापारी, अडतदार, डाळिंब उत्पादक, नागरिक आणि महिलांचीही मोठ्या संख्येनं उपस्थिती होती. सुखदेव गाडेकर, सी न्यूज मराठी, संगमनेर. आता घेऊयात एक छोटीशी विश्रांती. आपण कुठेही जाऊ नका, पाहत रहा सी न्यूज मराठी. अहो अहो, कसला एवढा हिशोब करताय? अगं यंदा इतर खरेदीसोबत कपड्यांची खरेदी कशी करावी याचा काय या महागाईत सगळं काही बजेटमध्ये बसवणं फारच अवघड जाते बघ. बजेटची चिंता सोडा आणि माझ्या सोबत राजपालच्या सेल मध्ये चला. राजपालचा सेल? राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपाल मध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कवर्स, पडद्याचे कापड, असं सर्व काही राजपाल मध्ये. चला, मनसोक्त खरेदी झाली आणि ती सुद्धा बजेट मध्ये. उत्तम क्वालिटी आणि वाजवी किंमत हेच तर राजपालचं वैशिष्ट्य आहे. म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल, हो ना? राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा. श्री विश्वगंध आयुर्वेद पंचकर्म हॉस्पिटल. आरोग्याची समस्या कुठलीही असो, विश्वगंध मध्ये मिळणार खात्रीशीर उपचार. आजाराच्या थेट मुळापर्यंत जाऊन रोग निवारण. उपलब्ध सुविधा, दम्यावर खात्रीशीर उपचार, जुनाट सर्दी, सोरायसिस, आम्लपित्त, सर्व प्रकारचे त्वचा विकार, पोटाचे आजार, संधिवात, मुतखडा, वंध्यत्व, गर्भसंस्कार, केस गळणं, मूळव्याध, भगंदर, हृदयाचे आणि रक्तवाहिन्यांचे आजार, या सर्वांवर खात्रीशीर उपचार फक्त श्री विश्वगंध आयुर्वेदिक पंचकर्म हॉस्पिटलमध्येच.
पंचकर्म मध्ये वमन, विरेचन, बस्ती, नस्य, रक्तमोक्षण, मसाज, शिरोधारा, मुखलेप, नेत्रतर्पण, कटिबस्ती, जानुबस्ती, रुधबस्ती, शिरोबस्ती, स्पा मसाज थेरपी, उत्तरबस्ती आणि क्षारसूत्र। याबरोबरच गरज असल्यास रुग्णांसाठी ॲडमिटची सोय, योगा हॉल, आयुर्वेदिक मेडिकल स्टोअर आणि आयुर्वेदिक औषधांची निर्मिती, 13 वर्षांची अविरत सेवा, 25,000 अधिक रुग्णांसाठी गुणकारी उपचार आणि सेवा। श्री विश्वगंध आयुर्वेद पंचकर्म हॉस्पिटल, वैद्य अतुल देशमुख, वैद्य स्मिता देशमुख। संपर्क 98-22-28-30-79। ठिकाण गंगाई मार्ग, नवीन नगर रोड, पाठक हॉस्पिटल समोर, संगमनेर, जिल्हा अहमदनगर। मुंबई शाखा सायन द्वारा डॉक्टर नीरव छेडा, सेठ सदन, सायन सर्कल जवळ, विठ्ठल मंदिर बस स्टॉप मागे, सायन, मुंबई। प्रत्येक महिन्याचा दुसरा रविवार, वेळ सकाळी 9:30 ते 5:00 ठाणे द्वारा बोरवणकर पॉलिक्लिनिक नालंदा चेंबर, नौपाडा, गावदेवी मंदिराजवळ, ठाणे। प्रत्येक दुसरा आणि चौथा शनिवार, वेळ 10:30 ते 5:00। बातमीपत्रात पुन्हा एकदा आपलं स्वागत। बघूयात पुढची बातमी। बँकेतून घेतलेल्या कर्जाची वसुली करण्यासाठी घरी आल्याचा राग आल्यानं माजी उपसरपंचानं चक्क बँक मॅनेजरलाच मारहाण केल्याची खळबळजनक घटना अहमदनगर जिल्ह्यातील श्रीगोंदा तालुक्यात घडली आहे। विशेष म्हणजे मारहाण झाल्यानंतर देखील पोलिसांनी मात्र गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली आहे। अखेर पोलीस अधीक्षकांनी आदेश दिल्यानंतर बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे। बँकेतून घेतलेल्या कर्जाची वसुली करण्यासाठी घरी आल्याचा राग आल्यामुळं माजी उपसरपंचानं चक्क बँक मॅनेजरलाच मारहाण केल्याची खळबळजनक घटना नगर जिल्ह्यामधील श्रीगोंदा तालुक्यामध्ये घडली आहे। विशेष म्हणजे मारहाण झाल्यानंतर देखील पोलिसांनी गुन्हा दाखल करण्यास टाळाटाळ केली। अखेर पोलीस अधीक्षकांनी आदेश दिल्यावर बेलवंडी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला। नगर जिल्ह्यातल्या श्रीगोंदा तालुक्यामधील कोळगाव येथील माजी उपसरपंच मधुकर लगड यांनी इनोव्हा गाडीच्या कर्जासह 25 लाखांचं कर्ज सेंट्रल बँकेतून घेतलं। मात्र कर्जाचे पैसे बँकेत न भरल्यामुळं बँकेतून लगड यांना वारंवार फोन करण्यात आले, तरीही लगड यांनी प्रतिसाद न दिल्यामुळं बँकेचे मॅनेजर मंजुनाथ नायक हे वरिष्ठ अधिकाऱ्यांसह कर्ज वसूल करण्यासाठी मधुकर लगड यांच्या घरी गेले। मात्र लगड हे घरी नसल्यामुळं बँक मॅनेजर यांनी घराचा फोटो काढला। बँक मॅनेजर घरी का आले असा सवाल करत मधुकर लगड यांनी सुरुवातीला बँक मॅनेजर मंजुनाथ नायक यांना फोनवरून शिवीगाळ करत मारण्याची धमकी दिली आणि संध्याकाळी बँक बंद करून घरी जात असताना बँक मॅनेजर मंजुनाथ नायक यांना रस्त्यामध्ये अडवून मारहाणही केली। हॅलो हॅलो, काय मंजुनाथ काय? नाही बोल रहा हूं, बोली। हां, मेरा मॉर्गेज कितने रुपए का आपका? हां, मेरा जमीन कितना दे मॉर्गेज आपको? कितना दिए देखिए आप? 10 एकड़ दिए, फिर नीलाम निकाल लो उसका। हाँ प्रोसीजर कर रहे हैं, आपको कुछ तकलीफ है तो ऊपर में बात कीजिए। लिखा नहीं है कि उसका घर का फोटो ले लो, ऐसा कहीं ये ऊपर में प्रोसीजर है ना, उनको बताइए आप। तेरे को बताऊंगा मैं, तू रुक, तेरे ये बताऊं, मैं यहाँ पे पुणे में है, फिर बताता हूँ तेरे को तेरी प्रोसेस। दरम्यान मारहाण केल्यानंतर नाईक यांनी बेलवंडी पोलीस स्टेशन गाठलं, मात्र पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पडवळ यांनी तक्रार घेण्यास नकार दिल्याचा आरोप मंजुनाथ नायक यांनी केलाय। कल शाम में मेरे करीब 6:30-7 बजे के आसपास मेरे ऊपर विनोद संतोष नंगे उसने मेरे ऊपर हल्ला किया, गाड़ी रोक के मैं और मेरे स्टाफ कंडारे करके गाड़ी में जा रहे थे, गाड़ी के सामने उन्होंने आके रोका और उन्होंने आके डायरेक्टली मेरे ऊपर चप्पल और लकड़ी से मारा। जैसे हमने उतरा उसके ऊपर वो गाली वगैरह देने लगे और बोल रहे थे कि तुमको जान से मारूंगा और हमारे नेता का गाड़ी सीज कैसे करोगे लगड़ का, ऐसे ऐसे सब गाली दे रहे थे। तो हमने इमिडिएटली हमने बेलवंडी पुलिस स्टेशन में आए तो हमने यहाँ पे बोला ऐसा ऐसा इंसिडेंट हो गया, तो उन्होंने बोला आपके पास चोट कैसे लगे वो जाके मेडिकल करके लेके आ जाए। फिर हम श्रीगोंदा गवर्नमेंट हॉस्पिटल गए,
फिर उधर से हमने मेडिकल रिपोर्ट लेके आए, फिर हमने पुलिस स्टेशन में रात में 11:30 बजे तक थे, फिर भी पुलिस वाले ने FIR दाखिल नहीं करके लिया। काफ़ी थोड़ा सीरियस इंजरीज भी हुए थे मेरे इस पर, और रिपोर्ट भी दिया है गवर्नमेंट हॉस्पिटल वाले ने। फिर 11:30 बजे हम वापस लौट गए और पुलिस वाले ने दाखिला नहीं किया इसकी वजह से। तो अभी सुबह हम कलेक्टर साहब और SP साहब से मिल के आ गए, तो उन्होंने इंस्ट्रक्शन यहाँ पे दिया है कि इनका ये नोट करके लीजिए करके, तो अभी हम कंप्लेंट देने के लिए यहाँ पे आए। दरम्यान पोलिसांना तक्रार घेण्यास नकार दिल्यामुळे बँक मॅनेजर मंजुनाथ नायक यांच्यासह बँकेच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी थेट पोलीस अधीक्षक रंजनकुमार शर्मा यांना निवेदन दिलं। अखेर पोलीस अधीक्षकांनी कारवाई करण्याचे आदेश दिल्यावर बेलवंडी पोलीस ठाण्यामध्ये कोळगावचे माजी उपसरपंच मधुकर लगड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला। माझं नाव सोनाली नरोडे, मी सेंट्रल बँक ऑफ इंडिया शाखा मांडवगण इथे कार्यरत आहे। इथे मी जवळपास 1-2 वर्ष झाली काम करते, पण आल्यापासून असा अनुभव येतो आहे की लोक प्रेशराइज करून काम करायला बघतात, पण आम्ही जे आहे ते आमच्या रूलप्रमाणे कामं करतो। जे नियमात बसतो त्यांना कर्ज वाटप करतो, जे नियमात नाही बसत तशी म्हणजे रेग्युलर जी कामं आहे ते नियमानुसारच करतो। पण इथे लोक काय करतात की कर्ज वसुलीला गेल्यानंतर बघून घेऊ वगैरे अशा धमक्या, मला स्वतःला सुद्धा 3 महिन्यापूर्वी ब्रांचमध्ये येऊन लोकांनी धमकी दिलेली की आमचं कर्ज करा नाही तर आम्ही बघून घेतो तुम्हाला। म्हणजे हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे। मी इव्हन पोलीस स्टेशनला पण गेली असता तर मी माझी FIR तर घेतली नाही, पण परस्पर म्हणे की मॅडम आम्ही सॉल्व करतो, उगाच मी विषय वाढू नका, म्हणजे मला त्यांनी शांत करण्याचा प्रयत्न केला आणि मी पण जास्त वाढवलं नाही, कारण मला पण असं तसं वाटलं की हा शेतकरी म्हणजे ठीक आहे, याला जास्त त्याला त्रास होऊ नये की म्हणजे मी जरा थोडी सहानुभूती दाखवली त्याला। तो प्रकार थांबला नाही, पण त्याच्यानंतर आता काय झालं, काल आमच्या दुसरे ब्रांच मॅनेजरला डायरेक्टली लोकांनी येऊन मारले। यात मला फरक म्हणजे काल रात्री असं जाणवलं की हे जेंट्स होती म्हणून यांना मारहाण झाली, मी जर जेंट्स असतं मला नक्की यांनी धरून मारलं असतं। म्हणजे ब्रांचमध्ये येऊन सरळ शिवीगाळ करण्यापर्यंत त्या लोकांची मजा जाते, तर हे प्रकार कुठेतरी थांबला पाहिजे। आम्ही शासकीय कर्मचारी आहोत, इथं शेतकऱ्यांसाठीच आम्ही काम करत आहोत, पण आम्हाला म्हणावं तसं सपोर्ट ना तर पोलिसांकडून मिळतो आहे ना आमच्या दुसऱ्या गावकऱ्यांकडून मिळतो आहे। गावातील लोक पण पुढारी वगैरे ते गावकऱ्यांना सपोर्ट करतात, आम्हाला कुणी सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळे अक्षरशः आमच्या डेली रुटीनमध्ये फरक पडलेला आहे आणि आमचं दैनंदिन कामंसुद्धा व्यवस्थित होत नाही। हे फक्त कुठेतरी थांबावं, आम्हाला न्याय मिळावा सर्व कर्मचाऱ्यांना थोडीच इच्छा। शुक्रवारी रात्री जो सेंट्रल बँकेच्या अधिकाऱ्यास मारहाण करण्याचा प्रकार झालाय, त्यासंबंधी त्या दिवशी रात्री 11:30 ते 12 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनला थांबूनही त्यांची मेडिकल झाल्यानंतरसुद्धा पोलीस स्टेशननं काहीही दखल न घेत त्यांना अक्षरशः हकलून देण्याचा प्रकार झालाय। ज्यानं फोनवर आमच्या अधिकाऱ्यास धमक्या आणि शिवीगाळ केली त्याच्यावर तातडीची कारवाई आणि ठोस कारवाई झाली नाही तर संघटनेच्या वतीनं आणि कर्मचाऱ्यांच्या वतीनं नगर जिल्ह्यामधील सर्व सेंट्रल बँक या व्यतिरिक्त सगळ्या राष्ट्रीयकृत बँका या सरकारी योजनांचा जो काही कर्जपुरवठा आहे तो बंद करून टाकतील आणि पर्यायानं याचा परिणाम जिल्ह्याच्या सर्व स्तरामधील नागरिकांवर व्यवसायावर होईल, असं यावेळी तुकाराम गायकवाड यांनी सांगितलंय। अधिकारी बँकेच्या अधिकारी संघटनेचे पदाधिकारी यांनी सुद्धा SP साहेबांची भेट घेतली, त्यांना निवेदन दिलं, कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं, दोन्हीही अधिकाऱ्यांनी खूप सकारात्मक प्रतिसाद देऊन संबंधित पोलीस स्टेशनला तातडीनं गुन्हा नोंदवून घ्यायची प्रक्रिया पूर्ण करायची सूचना दिलेल्या आहेत। याच्या उपर जर कारवाई झाली नाही तर संघटनेच्या वतीनं आणि या कर्मचाऱ्यांच्या वतीनं असं सांगण्यात आलेलं आहे, जर तातडीची कारवाई आणि ठोस कारवाई झाली नाही तर नगर जिल्ह्यातल्या सेंट्रल बँक व्यतिरिक्त सगळ्या बँका, राष्ट्रीयकृत बँका ह्या सरकारी योजनांचा जो काही कर्जपुरवठा आहे तो बंद करून टाकतील आणि पर्यायानं याचा परिणाम जिल्ह्याच्या सर्व स्तरातील नागरिकांच्यावर व्यवसायावर वाईट परिणाम होणार आहे। उद्देश एकच आहे, ही जी विघातक प्रवृत्ती आहे त्याला आळा बसणं गरजेचं आहे, ते बसावा म्हणून ह्या स्टेप्स घेतो आहे। या सगळ्यांना आंदोलन करताना किंवा हे मोर्चे वगैरे करताना बँका बंद ठेवताना आनंद होतो अशातला काहीच भाग नाही आहे। ही लोकं बाहेर गावातून दुसऱ्या राज्यातून तुमच्याच सेवेसाठी इथं आलेले असताना त्यांना त्यांचं काम करताना जर अशा प्रकारची अगदी जीवे मारण्यापर्यंत धमकी आणि मारहाणचे प्रकार होत असतील तर कुणीही ह्या स्टेप्स घेतील आणि प्रशासनाची म्हणजे पोलीस प्रशासनाची वगैरे जबाबदारी आहे की या कर्मचाऱ्यांना व्यवस्थित संरक्षण देणं। परंतु आत्तापर्यंतची पोलिसांची वागणूक बघता नकारार्थी प्रकार दिसतो, त्याच्यावर आता बघूया आत्ता काय झालंय ते, त्याच्यानंतर मग पुढची कारवाई जी आहे ती टप्प्याटप्प्याने होणार आहेच आहे, परंतु ठोस कारवाई झाल्याशिवाय कुणीही थांबणार नाही।
दरम्यान यासंदर्भात बेलवंडी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक राजेंद्र पडवळे यांना विचारला असता त्यांनी बोलण्यास साप नकार दिलाय. एकीकडे श्रीगोंदा तालुक्यामधील भानगाव येथे महिलेला विवस्त्र करून मारहाण केल्याची घटना घडलेली असताना पोलिसांनी तक्रार घेण्यास टाळाटाळ केली होती. हे प्रकरण ताजं असतानाच पुन्हा याच तालुक्यामध्ये बेलवंडी पोलिसांनी वरिष्ठांचे आदेश येईपर्यंत गुन्हा दाखल न केल्यामुळं पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होत आहे. दीपक कासवा, सी न्यूज मराठी, श्रीगोंदा. देवळाली प्रवारा नगरपालिकेनं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर लाभार्थ्यांसाठी मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी देवराम कडू हे होते. या शिबिराला माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी मार्गदर्शन केलं. देवळाली नगरपालिकेनं प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत घरकुल मंजूर लाभार्थ्यांना मार्गदर्शन शिबिर आयोजित केलं होतं. या शिबिराच्या अध्यक्षस्थानी देवराम पाटील कडू हे होते. नगराध्यक्ष सत्यजित कदम, उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, ज्येष्ठ नगरसेवक अण्णासाहेब चौथे, शिवाजीराव मुसमाडे, सचिन ढोस, आदिनाथ कराळे, बाळासाहेब खुरुद, गणिभाई शेख, ज्ञानेश्वर वाणी, तुषार शेटे, नगरसेविका बेबीताई मुसमाडे, माजी नगराध्यक्ष मुरलीधर कदम, सेवा संस्थेचे माजी अध्यक्ष सोपनराव मुसमाडे, भारत शेटे, सागर खांदे, शहाजी कदम, सचिन सरोदे, एकनाथ बनकर यांची यावेळी उपस्थिती होती. नागरिकांनी आमच्यावर जो विश्वास टाकला होता तो आम्ही पूर्ण केलाय, असं यावेळी नगराध्यक्ष कदम यांनी सांगितलंय. 2015 साली भारताचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब यांनी जी प्रधानमंत्री आवास योजना सर्वांसाठी घरे 2022 ही योजना चालू केली, त्याच्यामध्ये देवळाली नगर परिषदेचं नाव सुरुवातीच्या टप्प्यात समावेश नव्हता. 2017 साली 10व्या महिन्यात आम्ही पाठपुरावा करून ते नाव समावेश करून घेतला आणि त्यानंतर एक वर्षाच्या आत, म्हणजे आज सप्टेंबर महिना आहे 2018 सालचा, या महिन्यात आम्ही पहिल्या टप्प्यातल्या 366 घरकुलांना मंजुरी घेऊन त्याची कामाची सुरुवात केलेली आहे. ही सगळी कामं करताना मला ज्याप्रमाणे माझ्या सर्व सहकाऱ्यांचं, त्याचबरोबर माननीय मंत्री महोदय प्रकाशजी मेहता साहेब, त्याचबरोबर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय आमदार फडणवीस साहेब यांचं सगळ्यांचं जे सहकार्य आम्हाला मिळालं, भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष त्याचबरोबर प्रदेशाध्यक्ष यांचंही त्यात आम्हाला मार्गदर्शन मिळालं, या सर्वांचे मी देवळाली प्रवरा नगरवासियांच्या वतीने आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर आमच्या शहरवासियांना सर्वांना ज्यांना घरकुलं मंजूर झाले त्यांनाही शुभेच्छा देतो. आणि या पुढच्या टप्प्यात जे आत्तापर्यंत थांबले होते की ज्यांनी अर्ज केलेले नव्हते त्यांनाही सगळ्यांना विनंती करतो की त्यांनीही अर्ज करावेत आणि लवकरात लवकर या घरकुलांचा लाभ मिळवावा. याप्रसंगी शहाजी कदम, शिवाजी मुसमाडे, देवराम कडू यांचीही भाषणं झाली. मार्गदर्शन शिबिरामध्ये बांधकाम अभियंता सुरेश मोटे, मार्गदर्शक अभियंता प्रमोद कर्डिले यांनी लाभार्थ्यांना या योजनेची सविस्तर माहिती दिली. या कार्यक्रमाचं नियोजन संभाजी वाळके, अरुण कदम, मच्छिंद्र आढाव, अशोक पंडित आदींनी केलं. सूत्रसंचलन सुनील गोसावी यांनी केलं तर आभार प्रदर्शन नगरसेवक आदिनाथ कराळे यांनी केलं. सुहास जाधवसह शरद पाचरणे, सी न्यूज मराठी, देवळाली प्रवरा. अहमदनगरमधील नूतन प्रभाग 14 भोसले आखाडा येथे सामाजिक कार्यकर्त्या शिवसैनिक सुरेखा भोसले यांच्या वतीनं मोफत आरोग्यविषयक शिबिर घेण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना उपनेते अनिल राठोड, महापौर सुरेखा कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर आदी मान्यवर उपस्थित होते. नगरच्या नूतन प्रभाग क्रमांक 14 भोसले आखाडा या ठिकाणी सामाजिक कार्यकर्त्या शिवसैनिक सुरेखा भोसले यांच्या वतीनं मोफत आरोग्य चिकित्सा, नेत्र तपासणी, चष्मा आणि औषध वाटप शिबिराचं उद्घाटन छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून करण्यात आलं. याप्रसंगी शिवसेना उपनेते अनिल राठोड यांच्यासमवेत सुभाष गुंदेचा, महापौर सुरेखा कदम, माजी महापौर भगवान फुलसौंदर, संभाजी कदम, सुदाम भोसले, राम मेंघानी, मनोज काळे, शैलेश गांधी, मेहुल भंडारी, विजय भांबळ, प्रतीक पाचपुते, ॲडव्होकेट जय भोसले आदींसह मान्यवरांची हजेरी होती. 25 ते 30 वर्षांपासून या नगर शहरामध्ये शिवसेनेचं एक वेगळं वलय आहे. शिवसेनेवर जनतेचं कुटुंबासारखं प्रेम आहे. भोसले आखाडा आणि शिवसेनेचं जवळचं नातं आहे. या भागामध्ये पहिला नगरसेवक शिवसेनेनं दिला तो भोसले म्हणूनच दिला. आजही दुसरा नगरसेवक देतोय ते आमच्या ताई सुरेखा भोसलेच देतोय. शिवसेनेनं या ठिकाणी सगळ्या भोसलेंना संधी दिली आहे, असं यावेळी शिवसेनेचे उपनेते अनिल राठोड यांनी सांगितलंय. 25-30 वर्षापासून या नगर शहरामध्ये
शिवसेनेचं एक वेगळं वलय आहे, शिवसेनेमध्ये वेगळं प्रेम आहे. भोसले आखाडा आणि शिवसेनेचा एक वेगळा संबंध आहे. मला वाटतं या ठिकाणी शिवसेनेने पहिला नगरसेवक दिला तो भोसले म्हणूनच दिला. आज सुद्धा दुसरा नगरसेवक देतोय ते सुद्धा भोसले आमच्या ताई देतोय. म्हणजे शिवसेनेने या ठिकाणी सगळ्या भोसलेंना संधी दिलेली आहे. कारण आमचा आदर्श छत्रपती शिवाजीराव हे भोसले होते, त्याच्यामुळं कदाचित हे आपल्याबद्दल प्रेम असेल. परंतु आपण पाहतोय का एक भोसले जरी गेले तर सगळी भोसले शिवसेनेच्या पाठीमागेच उभं राहतात. शिवसेना या नगर शहरामध्ये ज्या पद्धतीने राजकारण करते त्या पद्धतीने समाजकारण सुद्धा या नगर शहरामध्ये कोणी केलं असेल तर ते शिवसेनेने केलेले. तर या शिबिराविषयी आणि प्रभागामध्ये केलेल्या विकास कामांची माहिती प्रथम महापौर भगवान फुलसौंदर, सुरेखा भोसले, अभिषेक भोसले यांनी यावेळी दिली आहे. दुसरा नगर शहर आणि प्रभाग क्रमांक 30 आत्ता भोसल्याकडे सुरेखाताई भोसले आणि भगवान फुलसौंदर यांच्या सहयोगातून जे नेत्र तपासणी शिबिर जे घेतलेलं आहे त्याच्यामध्ये आपल्याला 90 रुपये चष्मा आणि नेत्र तपासणी मोफत असं हे आपलं शिबिर आहे. आणि काल 29 तारखेला शिबिर त्या ठिकाणी पण आपल्याला भोसल्यानंतर विनायकनगर आणि या ठिकाणी भरपूर मोठ्या प्रमाणात प्रतिसाद भेटला. आणि काल ज्यांना भेटले नाही त्या लोकांना संधी मिळवून आपण 30 तारखेला पण एक म्हणजे शिबिर ठेवलेलं आहे. या शिबिराच्या माध्यमातून जे गरजवंत आहे खरं ज्यांना गरज आहे अशा लोकांना आपण चष्मे मोफत देतो. म्हणजे आम्ही सुरेखाताई भोसले यांच्या जयद्रुपदा महिला मंडळाची तर्फे आपण चष्मे पूर्णतः मोफत जे 90 रुपये जो चष्मा आहे आणि 10 रुपये असं सर्व जे आहे हा पूर्ण खर्च आपण आम्ही स्वतः उचलतो. अशी जी लोकांना सर्वसामान्य जनतेला आवश्यक असलेली शिबिर या ठिकाणी घेतली जातात. खरं म्हणजे शिवसेनेचं कामच असं की 80% समाजकारण आणि 20% राजकारण. सर्वसामान्य माणसाला जे अपेक्षित आहे सर्वसामान्य माणूस डॉक्टर सुभाष सरांनी सांगितलं की दवाखान्यामध्ये जाऊ शकत नाही आणि दवाखान्यात जाऊन उपचार घेणं हे अत्यंत महागडे काम झाले. सर्वसामान्य माणसाला इथं 80 रुपये चष्मा दिला जातो त्याच्यासाठी 80 रुपये दिले जातात. याचा इतर खर्च हा शिवसेना सांभाळणार आणि म्हणून नगर शहरात हा यज्ञ सर्वसामान्य माणसासाठी गेल्या महिनाभर सर्व महिना या नगरशहरात चालू. शिवसेनेच्या वतीने इथे नेत्र तपासणी शिबिर आयोजित केलेल्या कार्यक्रमाला अतिशय उत्तम प्रकारे उत्स्फूर्त प्रमाणे प्रतिसाद मिळालेला आहे. इथल्या नागरिकांनी या गोष्टीचा भरपूर मोठ्या संख्येने त्यांनी या गोष्टीचा लाभ घेतलेला आहे. आणि गेली 9-10 वर्ष आम्ही सर्व महिला या सर्व महिला मंडळ आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. महिला मंडळ तर आमचं भरपूर काम करतच असतं या गोष्टीवर. सर्व महिलांच्या समस्या आणि या वॉर्डामध्ये जेवढ्या महिला आहेत बचत गट आहेत आमचे त्यांना योग्य तो उद्योग महिलांचा जो गृहउद्योग आहे तो गृहउद्योगसुद्धा आम्ही महिलांनी सुरू करून देण्यात आलेले आहे. आमचे जेवढे बचत गट आहेत भोसले आखाडाबरोबर या परिसरामध्ये सर्व महिलांना योग्य प्रकारे कर्जाद्वारे त्यांना आम्ही एक रक्कम देऊन ते त्यांच्या पायावरती आज उभं राहून स्वतःचा धंदा चालवतात. तर इथं महिलांसाठी भरपूर काही मोठं व्यासपीठ आम्ही इथं 9 वर्षापासून उपलब्ध करून दिल्यामुळे महिलांचा अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये मला प्रतिसाद मिळतो. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राणी कासलीवाल यांनी केलं तर आभार सुरेखाताई भोसले यांनी मानले. दीपक कासवासी, न्यूज मराठी, अहमदनगर. आता पुन्हा एकदा हेडलाईन्स. 2 वर्षासाठी तडीपार असलेला अट्टल गुन्हेगार किशोर माळी धारदार शस्त्रासह राहुरी पोलिसांकडून जेरबंद. सहकार मर्षी भाऊसाहेब थोरात अमृतवाहिनी बँकेची वाटचाल कौतुकास्पद, आमदार थोरात. आणि कर्ज वसुलीसाठी गेलेल्या मॅनेजरला उपसरपंचाची मारहाण, श्रीगोंद्यातील कोळगावची घटना. याचबरोबर आजचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू पुढील प्रसारणात. तोपर्यंत नमस्कार.